तर हे राहा ह्याला करत राहतो. नमस्ते. केळं घेतले ना ते मी आज पुऱ्या बनवते. आता मी हे 2 कप मैदा घेतलाय. त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं, पाव चमचा. त्याच्यामध्ये 2 चमचे घी टाकायचं आहे. हा पातळ चमचा आहे ना, एकदम बारीक. मग 2-3 चमचे टाकते आणि त्याच्यामध्ये 2 केळी घेतले. कस करून टाकायचं. हा, मळायचं त्याच्यामध्ये पिठामध्ये. तू पण शिकून घे. ते शिकला ना की घरी जाऊन बनवायचं तर लक्षात राहणार. हा, आणि विसरला तर फोन करायचं. आपली ताई आता तिकडे जेवण बनवते ना, काय टाकायचं विसरली ना तर फोन लावते, मम्मी हे बनवते, त्याच्यामध्ये अजून काय पाहिजे, घेतलंय ते बरोबर आहे काय, असं तसं तू पण कर. हा, पण सगळं घेतलं पण पाणी नाही घेतलं. हे प्लेटी नवीन आणलेले छान वाटतात ना. विचारणार होते. मस्त वाटतात. हे असं केळं आहे ना, त्याच्यामध्ये पिठामध्ये बघा असं मॅश करायचं एकदम मस्त पैकी. हे बघ, म्हणजे केळ्याचा गट्टा नाही राहिला पाहिजे. केळं, मीठ आणि घी एकजीव करायचं असं. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गोळा मारायचा आहे. हा मस्त गोळा झालाय एकदम. म्हणजे जास्त टाईट नाही मळायचं, जास्त नरम नाही मळायचं. जरासं हाताला घी लावते. अरे बरे पप्पू पडे काय पडशील ना, कुठे पण झोपते. आपण पण ती बघते, आपण तिची काळजी घेतो काय नाही. आपण कसं झोपेत पडतो. हा तशी नवीन आणल्यावर एका पडली आहे. इकडून पडली आमची ती खाली. कडेलाच कशाला झोपली. ती बघते बरोबर मम्मीचं लक्ष आहे काय नाही, काय ना दिलू. मम्मी बरोबर लक्ष देते काय नाही ते बघते, होय ना. लक्ष बरोबर असतो तुझ्याकडे. तू काय करते, काय बोलते, काय पाहिजे, आहे ना बाबू. म्हणजे बाबू आहे ती. आता आपलं आहे ना पहिलं सारण बनवूया. हे बघा इथे, म्हणजे सेम घ्यायचं. अर्धा कप घ्यायचा, सेम घ्यायचं. 1 वाटी तर 1 वाटी, असं वाटीला वाटी. आता मी 1/2 कप घेतलंय ना बाऊल. पिठी साखर आणि 1/2 कप दूध पावडर, म्हणजे मिल्क पावडर. थोडीशी त्याच्यामध्ये वेलची पावडर. स्वाद येतो चांगला. झालं आपलं मिश्रण. आपलं मिश्रण तयार झालंय. पुरीचं सारण. आता आपण पुऱ्या लाटूया. करंजी सारखं वाटतंय ना. आपण करंजी पण बनवू शकतो, आकार द्यायचा, मोदक पण करू शकतो. आता त्याचे बारीक रोल बनवायचे. गोळ्या पाडते ना, हे बघ अशी तोडायला बरी. हे पहिले पुऱ्या बारीक लाटून घेते. तेल किंवा तूप लावलंय तू? नाही, आधी नंतर लाटताना. आता तुम्ही शॉपिंग मध्ये खोबऱ्याचा बुरा आणलाय ना, थोडासा बुरा घेते त्याच्यामध्ये. मिश्रणामध्ये आपल्या पिठी साखर आणि दूध पावडर आहे ना, त्याच्यामध्ये थोडा घेते. चमचा माप 1 धरलं नाही ना. 4 1 चमचा घे. 5 चमचे घेतला. नाही घेतलं तरी पण चालेल. खोबरं ना आपण घेतला तर चांगलाच आहे ना. आपला मिश्रण पण तेवढा बनतोय. हा नसला तर पण आपल्याला जी डिश बनवायची आहे ना, त्याची आपण पहिली तयारी करून ठेवतो. आता आपलं मिश्रण बघा छान झालंय. सारण आता आपले 1 चमचा याच्यामध्ये टाकूया. पुरीमध्ये छोटी पुरी लाटली आहे, 1 चमचा टाकायचा. आता याला आपण आहे ना
असं एकत्र करायचं. मोमोज सारखं. मोमोज नाही बनवायचा आहे तो. वरती मिटवायचं मोदक. मोदक हे बघ. सारण तर नाही घालणार. नाही, आपल्याला जास्त हे नाही करायचं, पातळ नाही लाटायचे. आणि आता ते नाही. सिद्धू, आपण परवा ते गोलपोळी बनवलेली ती हा, मम्मीने तुझ्या, हा, तसंच ना काहीतरी. हा. आणि आता घी लावलंय वाटायला. हे बघ, असे छोटे छोटे लाटायचे. हम्म. काय तो आवाज? हे सारण भरून लाटते ना. हा, सारण भरूनच लाटते. जास्त पातळ नाही केले तरी चालतील. असे मस्त करायचे छोटे छोटे. त्यात फुटायला नाही पाहिजे. अशी सर्व करून घेते ना. अशी सर्व आता लाटून घेते. पुऱ्या बघा इथे सर्व लाटून झालेत. हम्म. हा, सर्व लाटून घेतली. घरात आली. आता किचनवर बघा मी तवा ठेवलाय. तवा खोल आहे ना आपला, मग त्याच्यामध्ये मी आता पुऱ्या तळणार आहे. तेल ठेवलंय तापायला. तेल तापलंय. थोडा मी गॅस आता थोडासा बारीक करते. आता त्याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि पुरी कशी, पुरी आहे ना एक एकच तळून काढायची, म्हणून मी कमी तेल ठेवलंय आणि तव्यात घेतलाय. लगेच 10 सेकंड मध्ये वरती आलो ना. हा, असे फिरवायचे. जरा धारा फिरवायचं त्याच्यावर हळूहळू. अरे, लगेच भाजली. हा, लगेच भाजणार. हा, मग काय काय पुऱ्या भाजतच नाही. काय काय पुऱ्या नाही भाजत, खूप उशीर लागतो. ऑलमोस्ट 1 मिनिट लागतात मग एका पुरीला. हा, हे बघ, ही आपली एक पुरी झाली. आणि मस्त फुगली पण आहे ती. हा. असं जरा जारा पकडायचा, मग तो जास्त पुरीचा तेल असतो ना, तो मग परत त्या तेलामध्ये जातो. टिश्यू पेपरवर काढायला. अशी पुरी वर आली ना अशी, मग त्याला असं थोडा थोडासा धारा लावायचा. असं हलक्या हाताने असं दाबल्यासारखा थोडा थोडा. मग ती पुरी आहे ना फुलते पूर्ण. मग मी एक पुरीला 1 मिनिट लागेल. हा, एका पुरीला 1 मिनिट लागणार. आणि बाहेरच्या खाण्यापेक्षा तर भाजली होती. आता मी ते पुऱ्या सर्व झालेल्या आहेत आपल्या. आता मी तुम्हाला एक पुरी आहे ना तोडून दाखवते. बघा फुललेले किती पुऱ्या, सर्व पुऱ्या फुलून आल्या आहेत. मी एक आता ना तोडून दाखवते. बघा गरम आहे. हे बघ. आतमध्ये सारण बघ कसं दुसरीकडे लागलंय. तर आपण आता टेस्ट करून टाकूया. चला आता टेस्ट करा. पुरे एकदम मस्त झाले, मऊ मऊ झाले. तिची चव गोड कसं लागतंय, चावायला कसं आहे, चिवट तर नाही, म्हणजे हे सर्व प्रश्नाची उत्तरं देणार. एकदम खुसखुशीत आहे, एकदम गोड पण कुसकुशीत लागतंय. आहे आणि गोड आहे. आणि आतमध्ये गेल्यावर ना सगळं ना आतमध्ये गेल्यावर म्हणजे ते सारण भरलं ना ते एकदम गोड लागतं. बघा नको? बघा सारण. हे छान लागतंय खायला. छान आतमध्ये एकदम गोड गोड लागते एकदम. म्हणजे ह्याच्याबरोबर आता श्रीखंडची गरज आहे. नाही, नाही नाही श्रीखंड असं झालं तरी पण चालेल. आणि टिफिनला नेलं तर चालेल. चालेल. हा, चालेल चालेल. लय भारी झाले. आणि समजा आता हा एक प्रश्न आहे, समजा कोणी माणसांना गोड खायला वाटलं तर हे खाल्लं तर चालेल, चालेल चालेल. चालेल ना. एकदम मस्त. करा मग तुम्ही पण असं नक्कीच बनवा. नाश्ता. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि सबस्क्राईब पण करा. हां, आता नाही टेस्ट करत. तुम्ही केली ना, मी प्रश्न विचारणार फक्त की कसं लागतं ते. मी सुद्धा टेस्ट केलं. गोडचं प्रमाण एकदम छान आहे. आणि आपण केळ्याचं बनवलं ना, केळ्याचं पण याच्यात टेस्ट येते.
केळ्याची टेस्ट येते ते आम्ही विसरलो सांगायला. म्हणून मला परत शूट करायला लागलं. एकदम छान आहे रेसिपी, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. मस्त मस्तच झाले ते, एकदम छान झाले. असे करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे पण सांगतो की बनवल्यानंतर आम्ही 1 तास थांबलोय है ना मम्मी, तरी सुद्धा ते छान लागतं. ते म्हणजे थंड झाले तरी छान लागतं ते. कधी असं नाही की गरम गरम टेस्ट करतोय आम्ही, काय कारणामुळे आम्हाला बाहेर जावं लागलं. थंड झाले तर एकदम छान पण लागतं ते. नक्कीच बनवा. आता इथे आमचा इव्हनिंगचा स्नॅक्स चालू आहे. जेव्हा पण टाइम भेटेल तेव्हा तुम्ही पण फ्रुट्स खायचे. आता इकडे आम्ही काय खातोय, किवी. किवी मस्त येतं हिरवे हिरवे का, मस्त आहे. पाठचं सिद्धू काढ दे कवर आणि खा. आपण पिऊया गाजरचा ज्यूस. हे पहिला चेकिंग करून घेतलं आता. हे असं साफ करून घेतलंय बघ, थोडंसं घाण पाणी आलं बघ है ना. तर बघ इकडे आपल्याकडे 5 गाजर आहेत, 5 है ना, मोठे आहेत 5 गाजर. आता याचे किती ज्यूस होतात तुम्हाला दाखवतो. तर इथे आम्ही टोटल पूर्ण 1 किलो गाजर आणले होते. अर्धे वापरले आणि अर्ध्या गाजरचं एवढं झालं, तर आम्हाला तिघांना काय पुरणार नाही ते. हे पण आम्ही बनवतो. हा 1 ग्लास पूर्ण आणि हा थोडासा. त्याला आपण डिवाइड करूया. म्हणजे 1 किलो गाजरचे एवढे आले. हा 1 किलो गाजरचं पण एवढे ज्यूस आले है ना, तिघांसाठी व्यवस्थित. मम्मीला दे, बघू मम्मी काय करते. कॅमेरा देऊन तू टेस्ट करू सांग, काय टेस्ट काय गाजरची टेस्ट लागणार. पिया एक, मला 1 ग्लास तिकडे ठेवला ठेवलाय. आम्ही तुला आणतो ना. नाही ना, तू पी. थोडा कडवट आहे का हा गरवडा. थोडा ना, कारण ते आउटर नाही काढलं ना मी. सर्व खायचं पण घरचा गाजराचा ज्यूस फ्रेश, कारण आपण चांगले गाजर आणतो. आणि समजा 60 रुपये, किती रुपयाला गाजर होते, 60 रुपये, 70-60 रुपयाला दिले ना त्यांनी, 70 बोला 60ला दिलं, म्हणजे 1 ग्लास आपल्याला 30ला पडला. पण एकदम चांगला, टेन्शन फ्री पिऊ शकतो आपण हे. मिलावट नाही. हा, नाही तर बाहेरचे कसले सडलेले पण गाजर ते घुसवत असतील त्याच्यात. 2 ग्लास होतात म्हणजे एक हिशोब. 2 नाही तर चांगले रसालू असले ना की 3 पण होतात मम्मी कधी कधी. परवा ना झालेले आपले 3 ग्लास. असं पियायचं. पी सिद्धू, ढोलून ढोलून काय पितो. सर्व पी. तुला बॉडीची तुला गरज आहे. बरं आहे ना. मग पी ना. हो पी, तुला तर गरज आहे आता. पी सर्व पी. गुड. द्या ग्लास द्या. माझं पितो आतमध्ये.